नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, विरिंदा एज्युकेशनल अकॅडमी मध्ये आपले स्वागत आहे। ज्ञानवानेन सुखवान ज्ञानवानेव जीवती। आज आपण महाराष्ट्र स्टेट बोर्ड इयत्ता 10वी विषय इंग्लिश माय इंग्लिश कोर्स बुक या टेक्स्ट बुक मधील युनिट 1 मधील 1.1 अ टीनेजर्स प्रेयर ही पोएम पाहणार आहोत। त्या अगोदर तुम्ही व्हिडिओ खाली दिलेले लाल कलरचे सबस्क्राइब बटन क्लिक करून सोबत नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करा, ज्यामुळे आमचे नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील। या कवितेविषयी तुम्हाला काही प्रॉब्लेम असतील तर व्हिडिओ खालील कमेंट बॉक्स मध्ये अवश्य लिहा। तसेच तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तेही लिहा। व्हिडिओला एक लाईक अवश्य करा। आता आपल्या कवितेस सुरू करू। अ टीनेजर्स प्रेयर। सर्वप्रथम या कवितेतील न्यू वर्ड्स आपण पाहू। टीनेजर मीन्स अ पर्सन हु इज 13 to 19 इयर्स ऑफ एज। 13 ते 19 वर्ष वयाची व्यक्ती किंवा बालके। नेक्स्ट, डार्कन्ड हियर इट रेफर्स टू इव्हिल। येथे अंधकारमय किंवा वाईट दिवस असा त्याचा अर्थ होतो। डिस्ट्रेस ग्रेट वरी अँड स्ट्रेन, यातना किंवा दुःख। टेम्पटेशन मीन्स अ स्ट्रॉंग विश टू डू समथिंग बॅड और रॉंग, चुकीची गोष्ट करण्याची तीव्र इच्छा। विद्यार्थ्यांनो, तुम्ही हे वर्ड्स लिहून घ्यायचे आहेत आणि ते लर्न करायचे आहेत। अ टीनेजर्स प्रेयर या कवितेचे पोएट आहेत जे मॉर्स। या कवितेची सेंट्रल आयडिया किंवा थीम अशी आहे की या कवितेतील किशोरवयीन मुलाची किंवा मुलीची कोणताही निर्णय घेताना द्विधा मनस्थिती बनलेली आहे। कारण तो किंवा ती जो पण निर्णय घेईल, चांगला असो या वाईट असो, त्याची सर्वस्वी जबाबदारी ही त्याची स्वतःची असेल। जर चुकीचा निर्णय झाला तर पूर्ण आयुष्याची नासाडी होईल, म्हणजेच पूर्ण आयुष्य त्याला दुःख भोगावे लागेल। म्हणून या कवितेतील किशोरवयीन बालक देवाला प्रार्थना करतोय की मला मदत आणि मार्गदर्शन कर, ज्यामुळे मी योग्य असाच निर्णय घेईन आणि माझे आयुष्य सुखर असे बनेल। ही होती या कवितेची एक सेंट्रल आयडिया किंवा त्याला आपण थीम असे म्हणू। आता आपण या कवितेचं एक्सप्लेनेशन पाहू। अ टीनेजर्स प्रेयर या कवितेतील फर्स्ट स्टांजा आहे, ईच डे ब्रिंग्स न्यू बिगिनिंग्स, डिसिजन आय मस्ट मेक, I am the only one choose the road that I will take। म्हणजेच प्रत्येक दिवस एक नवी सुरुवात घेऊन येत असतो। Each day brings new beginnings, प्रत्येक दिवस एक नवी सुरुवात घेऊन येत असतो। या प्रत्येक दिवशी मला कराव्या लागणाऱ्या गोष्टींचे निर्णय मलाच घेतले पाहिजे। डिसिजन आय मस्ट मेक, या प्रत्येक दिवशी मला कराव्या लागणाऱ्या गोष्टींचे निर्णय मलाच घेतले पाहिजेत। आय एम द ओनली वन टू चूज द रोड दॅट आय विल टेक। माझ्या समोर अनेक मार्ग आहेत, अनेक पर्याय उपलब्ध आहेत, पण यातील कोणता योग्य पर्याय, योग्य मार्ग निवडायचा हे मलाच ठरवायचे आहे। या कवितेतील सेकंड स्टांजा आहे, आय कॅन चूज to take the road of life that leads to great success or travel down the darkened road that leads to great distress। means मी निवडलेला आयुष्याचा मार्ग मला यशाच्या शिखरापर्यंत नेईल। I can choose to take the road of life that leads to great success। मी निवडलेला आयुष्याचा मार्ग मला यशाच्या शिखरापर्यंत नेईल किंवा अंधकारमय जीवनाच्या म्हणजेच अपयशाच्या वाटेवरही घेऊन जाईल, ज्यामुळे मला मोठ्या प्रमाणात दुःख पण भोगावे लागेल। या निर्णयाला सर्वस्वी मीच जबाबदार असेल। आता या कवितेतील थर्ड स्टांजा, प्लीज ओपन अप माय आईज डिअर लॉर्ड that I might clearly see, help me stand for what is right, brings out the best in me। हे देवा, या जगातील चांगल्या वाईट गोष्टी मला समजून याव्यात, मला स्पष्टपणे पाहता याव्यात
आय माईट क्लिअरली सी. अशी दृष्टी मला दे आणि चांगल्या गोष्टींसाठी मला खंबीरपणे किंवा ठामपणे उभा राहता यावे. मला माझ्यातील चांगल्या गुणांना चालना देता यावी, योग्य दिशा देता यावी, यासाठी मला मदत कर. आता या कवितेतील 4th स्टांजा. हेल्प लॉर्ड टू जस्ट से नो व्हेन टेम्पटेशन कम्स माय वे, that I might keep my body clean and fit for life each day. माझ्या मार्गात एखाद्या ठिकाणी अयोग्य किंवा चुकीच्या वर्तनाची प्रबळ इच्छा झाली तर याला ठामपणे नकार देण्याची शक्ती देवा मला दे. हेल्प लॉर्ड टू जस्ट से नो. नकार देण्याची शक्ती दे. व्हेन टेम्पटेशन कम्स माय वे. माझ्या मार्गात एखाद्या ठिकाणी अयोग्य किंवा चुकीच्या वर्तनाची प्रबळ इच्छा झाली तर याला ठामपणे नकार देण्याची शक्ती देवा मला दे. जीवनातील प्रत्येक संकटांना तोंड देण्यासाठी माझे आरोग्य किंवा माझे शरीर निरोगी व स्वस्थ ठेवता यावे यासाठी मला शक्ती दे. दॅट आय माईट कीप माय बॉडी क्लीन अँड फिट फॉर लाईफ ईच डे. जीवनातील प्रत्येक संकटांना तोंड देण्यासाठी माझे आरोग्य किंवा माझे शरीर निरोगी व स्वस्थ ठेवता यावे यासाठी मला शक्ती दे. आता या कवितेतील लास्ट स्टांजा, 5th स्टांजा. व्हेन माय टीनेज इयर्स आर ओव्हर आय नो दॅट आय विल सी दॅट लाईफ इज लिव्ड इट्स व्हेरी बेस्ट विथ यू वॉकिंग नेक्स्ट टू मी. देवा, तुझ्या आशीर्वादाने जेव्हा मी माझ्या किशोरवयीन जीवनाचा काळ पाहीन तेव्हा ते जीवन अतिशय चांगले जगलेली असेल याची मला खात्री आहे. देवा, तू सोबत असताना माझी पुढील आयुष्याची वाटचाल देखील अतिशय चांगली आणि सुकर होईल याची मला जाणीव आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, इथून पुढील तुमच्या आयुष्याची वाटचाल ही सुकर आणि चांगली हो हीच माझी सुद्धा त्या परमेश्वरापुढे प्रार्थना असेल. त्यामुळे आयुष्य जगत असताना तुम्ही सुद्धा योग्य तोच निर्णय घ्यावा. फॉर लर्न मोर प्लीज सबस्क्राईब our YouTube channel and click notification bell icon. Thank you.